वंदना रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे। आज मी वर्षभर टिकणारे खानदेशी सांडगे कसे बनवायचे ते सांगणार आहे। लागणारे साहित्य: इथे मी अर्धा किलो चवळी 7 ते 8 तास भिजत ठेवली होती। आता त्यात 10 ते 12 लसूण पाकळ्या टाकून मिक्सर मधून काढून घ्यावे। एक टेबलस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून धना जिरा पूड, 1 टीस्पून मीठ, पाव चमचा हिंग। चवळीच्या मिश्रणात सगळे मसाल्याचे साहित्य मिक्स करूया। सांडग्यांचे मिश्रण तयार आहेत। एक कापड टाकून व्हिडिओ मध्ये दाखवल्याप्रमाणे छोटे छोटे सांडगे टाकायला सुरुवात करूया। इथे मी तुम्हाला 2 प्रकारचे सांडगे दाखवणार आहे। खानदेश भागात झारा वापरून सांडगे बनवले जातात। त्यासाठी झारावर थोडंसं मिश्रण टाकून व्हिडिओ मध्ये दाखवल्याप्रमाणे सांडगे तयार करूया। अशा प्रकारे सांडगे तयार झाले आहेत। उन्हात 5 ते 6 तास सांडगे वाळून घ्यावे। त्याच पिठाचे तुम्ही वडे देखील बनवू शकता। हे वडे तुम्ही वर्षभर वाळून स्टोअर करू शकता। तुम्हाला जर वंदना रेसिपी आवडत असेल तर सबस्क्राईब बटन आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। सांडगे वाळून तयार आहेत। आता मी तुम्हाला तळून दाखवत आहे। तुम्हाला भाजी बनवायचा कंटाळा आला तर कढी किंवा कोणतीही रस्सा भाजीत हे सांडगे सर्व करू शकता। सांडग्यांमुळे तुमच्या भाजीला एक वेगळी चव येईल। जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका। भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। धन्यवाद।